नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC टाइम्स या MPSC एज्युकेशन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपण कव्हर करत आहोत स्टडी स्ट्रॅटेजी ज्या आपल्या 1 डिसेंबरपासून सुरू आहेत, ज्या येणारे जे आता राज्यसेवा पूर्वपरीक्षा असेल किंवा संयुक्त पूर्वपरीक्षेसाठी असेल ती. याच्या आधी आपण 9 स्टडी स्ट्रॅटेजीज बघितलेल्या आहेत, म्हणजे 90 दिवस तुमचा अभ्यासक्रम आपल्या स्टडी स्ट्रॅटेजीच्या माध्यमातून आय होप तुम्ही सर्वांनी फॉलो केले असतील आणि क्लिअर करायचा प्रयत्न केला असेल. तर आजचे जे आहे ते आपली 10वी स्टडी स्ट्रॅटेजी असेल, ही 10 दिवसांसाठी चालेल. 2 मार्चपासून म्हणजे उद्यापासून सुरू होईल. आज आपली 9वी स्टडी स्ट्रॅटेजी संपते. ठीक आहे, तर उद्यापासून 10वी स्टडी स्ट्रॅटेजी तुमची सुरू होईल. 2 मार्चपासून 11 मार्चपर्यंत तुम्हाला हे फॉलो करायचे आहे. 10 दिवस आहे तुमच्याकडे, व्यवस्थित तुम्ही फॉलो करा. ऑलरेडी तुमचा बऱ्यापैकी अभ्यासक्रम जो आहे तो क्लिअर झालेला आहे आपल्या स्टडी स्ट्रॅटेजीच्या माध्यमातून. सो नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता सुरुवात करूत आपण. तर बघा, राज्यसेवा जे देणार आहेत, ठीक आहे, जे राज्यसेवा देणार आहेत त्यांना प्राचीन भारताचा इतिहास, मध्ययुगीन भारताचा इतिहास आणि पर्यावरण हे फक्त 3 सब्जेक्ट फक्त वेगळे आहेत. अदरवाईज बाकीचे सब्जेक्ट राज्यसेवेला पण आहेत आणि कंबाईनला पण आहेत. तर पहिल्यांदा राज्यसेवेचं बघून घ्या. तर प्राचीन भारताच्या इतिहासामधून मौर्योत्तर काळ जो आहे हे चॅप्टर तुम्हाला क्लिअर करायचं आहे. ठीक आहे, मौर्योत्तर काळ नावाचा चॅप्टर तुम्हाला क्लिअर करायचं आहे प्राचीन भारताच्या इतिहासामधून. नंतर मध्ययुगीन भारताच्या इतिहासामधून प्रांतीय राज्य जे आहेत त्यांचा अभ्यासक्रम तुम्ही व्यवस्थित क्लिअर करून घ्या. ठीक आहे, प्रांतीय राज्य आणि पर्यावरणामधून परिसंस्थाची अवनती आणि जैवविविधता ऱ्हास हा चॅप्टर जो आहे तो व्यवस्थित क्लिअर करा तुम्ही. ठीक आहे, सो प्राचीन भारताच्या इतिहासामधून मौर्योत्तर काळ, मध्ययुगीन भारताच्या इतिहासामधून प्रांतीय राज्य आणि पर्यावरणाच्या सब्जेक्टमधून परिसंस्थांची अवनती आणि जैवविविधता ऱ्हास हा चॅप्टर व्यवस्थित क्लिअर करा. आधुनिक भारताच्या इतिहासामधून आता राज्यसेवा आणि संयुक्तसाठी बघा. आधुनिक भारताच्या इतिहासासाठी भारताचा गव्हर्नर जनरल आणि जे व्हाईसरॉय यांचा अभ्यासक्रम तुम्ही व्यवस्थित क्लिअर करून घ्यायचा 10 दिवसामध्ये. आणि महाराष्ट्राच्या इतिहासामधून गांधी युगातील राष्ट्रीय चळवळ हा जो प्रकरण आहे चांगलं करा तुम्ही. ठीक आहे, सो इतिहासासाठी बघा, प्राचीन भारताचा इतिहास जे कोणी राज्यसेवा देणार आहे त्यांनी मौर्योत्तर काळ, मध्ययुगीन भारताच्या इतिहासामधून प्रांतीय राज्य आणि आधुनिक भारताच्या इतिहासासाठी आता राज्यसेवा आणि कंबाईन. आधुनिक भारताच्या इतिहासासाठी भारताचा गव्हर्नर जनरल आणि व्हाईसरॉय, महाराष्ट्राच्या इतिहासामधून गांधी युगातील राष्ट्रीय चळवळ हे प्रकरण क्लिअर करायचं. आणि राज्यसेवामध्ये जो एन्व्हायरमेंट नावाचा सब्जेक्ट आहे त्याला परिसंस्थाची अवनती आणि जैवविविधता ऱ्हास हा प्रकरण क्लिअर करायचं आहे. ठीक आहे, नंतर महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये वाहतूक आणि संदेशवहन, रेल्वे, रस्ते, हवाई मार्ग, जहाज मार्ग जे काही आहेत तिथं व्यवस्थित तुम्ही क्लिअर करून घ्या 10 दिवसामध्ये. वाहतूक आणि संदेशवहन, भारताच्या भूगोलासुद्धा सेम चॅप्टर वाहतूक आणि संदेशवहन क्लिअर करून घ्यायचा. आणि जगाच्या भूगोलामधून पृथ्वीचे अंतरंग जे आहे याचा अभ्यास तुम्हाला व्यवस्थित क्लिअर करायचा आहे. पृथ्वीचे अंतरंग, ठीक आहे, व्यवस्थित अभ्यास आहे पृथ्वीचे अंतरंग. सो अशा पद्धतीचा हा भूगोलाचा सिलेबस आहे. महाराष्ट्राचा भूगोल, वाहतूक, संदेशवहन, भारताच्या भूगोल, वाहतूक आणि संदेशवहन, जगाच्या भूगोलामधून पृथ्वीचे अंतरंग. नंतर राज्यघटनेमधून विधानसभा आणि विधान परिषद हा प्रकरण क्लिअर करून घ्या तुम्ही. विधानसभा आणि विधान परिषद आणि निवडणूक आयोग हे 2 प्रकरण फक्त आपले बाकी होते. सो हे व्यवस्थित तुम्ही प्रकरण क्लिअर करून घ्या. राज्यघटनेचे मॅक्झिमम इम्पॉर्टंट चॅप्टर तुमचे फिनिश होऊन जातील. ठीक आहे, सो राज्यघटनेला विधानसभा आणि विधान परिषद आणि निवडणूक आयोग. पंचायत राजमधून महानगरपालिका प्रकरण क्लिअर करायचं. महानगरपालिका 10 दिवसामध्ये व्यवस्थित क्लिअर करून घ्या. MPSCने कशा पद्धतीने प्रश्न याच्यावरती विचारलेले आहेत बघा. त्यावरचे तुम्ही अजून प्रश्न काही सोडवू शकता, मिळतात तुम्हाला, ते सुद्धा तुम्ही इथं पाहू शकता. पण चांगल्या पद्धतीनं प्रकरण क्लिअर करा. महानगरपालिका, पंचायत राज. नंतर अर्थशास्त्रामधून गॅट आणि जागतिक व्यापार संघटना हे प्रकरण चांगलं करून घ्या तुम्ही. अर्थशास्त्रामधून गॅट आणि जागतिक व्यापार संघटना करताना क्वेश्चन आन्सर माध्यमातून जर अर्थशास्त्राची तयारी केली तर पटकन तुमची रिव्हिजन जी आहे या चॅप्टरची होऊन जाईल. सो गॅट आणि जागतिक व्यापार संघटना, MPSCने कशा पद्धतीने याच्यावरती प्रश्न विचारलेले आहेत बघा. मार्केटला सुद्धा बरेच क्वेश्चन बँक अवेलेबल असतील, त्यामधून सुद्धा यामधून प्रश्न तुमचे जे आहेत ते सॉल्व्ह करून घ्या एका ठिकाणी. आणि मॅक्झिमम प्रश्न उत्तरातून अर्थशास्त्राची तयारी करा, तुमच्या कन्सेप्ट चांगल्या क्लिअर होऊन जातील. नंतर विज्ञानामध्ये बघा आता. सो फिजिक्स, भौतिकशास्त्रामध्ये विद्युतधारा प्रकरण क्लिअर करायचं. भौतिकशास्त्र, विद्युतधारा. रसायनशास्त्रामध्ये संयुगांची निर्मिती आणि रासायनिक अभिक्रिया हे प्रकरण क्लिअर करून घ्या. वनस्पतीशास्त्रामध्ये वनस्पतींचं प्रजनन जे आहेत, कोणकोणत्या पद्धतीनुसार वनस्पतीमध्ये प्रजनन होतं हा चॅप्टर व्यवस्थित अभ्यासायचा. प्राणीशास्त्रामध्ये प्राण्यांचं वर्गीकरण कंटिन्यू ठेवलेलं आहे तुम्हाला, सो व्यवस्थित इथं कंटिन्यू फॉलो करा. नंतर मानवी आरोग्यशास्त्रामध्ये अस्थिसंस्था, डोळा, कान आणि जो मानवी मेंदू आहे यांचा अभ्यास तुम्हाला इथं व्यवस्थित क्लिअर करायचा आहे. ठीक आहे, अस्थिसंस्था काय फार मोठी नाही आहे, 2-3 पानावची अस्थिसंस्था आहे फक्त, फक्त अभ्यास आहे तुम्ही इथं. नंतर डोळा, कान आणि मेंदू यांचा व्यवस्थित प्रॉपर पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे मानवी आरोग्यशास्त्रामध्ये. ठीक आहे, सो अशा पद्धतीचा सायन्सचा सिलेबस आहे 10 दिवसासाठी तुम्हाला क्लिअर करायचं आहे. फिजिक्समधून विद्युतधारा, रसायनशास्त्रामध्ये संयुग निर्मिती आणि रासायनिक अभिक्रिया, वनस्पतीशास्त्र वनस्पतींचं प्रजनन, प्राणीशास्त्रामध्ये प्राण्यांचं वर्गीकरण कंटिन्यूअस ठेवलेलं आहे. आणि मानवी आरोग्यशास्त्रामध्ये अस्थिसंस्था, डोळा, कान आणि मेंदूंचा अभ्यास इथं क्लिअर करायचा आहे. नंतर गणित आणि बुद्धिमत्ता, जे कोणी राज्यसेवा पण करणार असेल CSATच्या पेपरमध्ये गणित बुद्धिमत्ता आहे आपल्याला. ठीक आहे, आणि कंबाईनसाठी जे कोणी करणार असेल त्यांनी गणितासाठी लसावी आणि मसावी हा चॅप्टर क्लिअर करून घ्या 10 दिवसामध्ये. लसावी आणि मसावी. आणि बुद्धिमत्तासाठी रांगेतील क्रमांक जो आहे
तो चॅप्टर तुम्ही ते व्यवस्थित क्लिअर करून घ्यायचा. ठीक आहे. गणितासाठी लसावी मसावी, बुद्धिमत्तासाठी रांगेतील क्रमांक, जे कोणी राज्यसेवा देणार आहे त्यांनी डेली 5 ते 7 पॅसेजेस हे तुम्हाला कंटिन्यू सोडवायचेच आहेत. याच्या आधीचे सुद्धा स्ट्रॅटेजीमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि दररोज करंट अफेअर्सची तर प्रिपरेशन आपण करतोच आहोत 1 डिसेंबरपासून कंटिन्यू चालू ठेवायचे आहे. आणि बेसिक 5 ते 12 तुम्हाला स्टेट बोर्ड आणि NCERTसाठी सुद्धा तुम्हाला ते कंटिन्यूस टायमिंग जो आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीची 10 दिवसाची स्टडी स्ट्रॅटेजी आहे. मार्च 2 पासून चालू करायची, मार्च 11ला थांबवायची. सगळे चॅप्टर तुमचे व्यवस्थित झाले पाहिजेत. आणि याच्यासोबतच पाठीमागचे जे तुम्ही आपल्या स्ट्रॅटेजीमध्ये जे चॅप्टर झालेले आहेत त्यांची रिव्हिजन करण्यासाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न करा. ही स्टडी स्ट्रॅटेजी झाल्यानंतर आपलं 100 दिवसांचं टार्गेट जे आहे ते पूर्ण होतं आहे. बऱ्यापैकी तुमचा अभ्यासक्रम हा क्लिअर होतोय. तुमचा नक्कीच कॉन्फिडन्स लेवल बिल्डअप होत असणार आहे आपल्या या स्टडी स्ट्रॅटेजीच्या माध्यमातून. ठीक आहे. सो ज्यांनी कोणी अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि जे क्रॅश कोर्स वगैरे येतात मला नाही वाटत का काय तुम्हाला फारसा फायदा होईल. 50-60 दिवसामध्ये पॉसिबल होत नाही. आपलं चॅनल तुम्ही व्यवस्थित फॉलो करा. व्यवस्थित तुम्हाला सांगण्याचा मी नक्कीच प्रयत्न करतोय. शेवटी फॉलो करायचं की नाही स्टडी स्ट्रॅटेजी शेवटी तुमच्यावरती डिपेंड आहे. पण आतापर्यंत तरी आपल्या 9 स्टडी स्ट्रॅटेजी झालेल्या आहेत. आता ही 10वी स्टडी स्ट्रॅटेजी आहे. व्यवस्थित फॉलो करा. टोटल 12 स्टडी स्ट्रॅटेजी आहे. त्याच्यानंतर फक्त 2 स्टडी स्ट्रॅटेजी राहतील. म्हणजे राज्यसेवेच्या आधी तुमचा राज्यसेवेचा सगळा सिलेबस पूर्ण होऊन जातो आपल्या स्टडी स्ट्रॅटेजी माध्यमातून. आणि प्लस संयुक्त पूर्वपरीक्षा जो आहे आधी 1 महिना सिलेबस तुमचा संपणार आहे. मे 3ला एक्झाम आहे. तर जवळपास एप्रिल 1 किंवा 2 तारखेला आपला सगळा सिलेबस संपून जातोय. पुन्हा 1 महिना तुम्हाला रिव्हिजनसाठी मिळणार आहे. जर ज्याने कोणी आपल्या स्ट्रॅटेजी फॉलो केली असेल त्यांना नक्कीच या स्ट्रॅटेजीचा फायदा होईल. आणि 1 महिना तुमच्याकडे प्लस राहील कंबाईनचे जे कोणी एक्झाम देणार आहे ते. त्याच्यामुळे नक्की चॅनल आपलं फॉलो करा, व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. सो थँक्स फॉर वॉचिंग गाईज अँड ऑल द बेस्ट.